राजगिराचे लाडू मिळाले. प्युरिफायर जे आहे आमचं सगळ्यात उत्तम आहे ते. बघ किती धूळ आहे. धूळ पा. हाय हॅलो नमस्कार. सो गाईज आज आहे गुरुवार. आईचा आणि माझा उपवास आहे. पण आमचे पप्पांना भाकरी आवडते. ते म्हणे भाकरी करून दे म्हणून त्यांच्यासाठी करते फक्त दोन भाकरी. आणि आता पोळ्या राहिलेल्या आहेत. आज मला उशीर झालाय. कणिक भिजवून ठेवली. आता पटकन करते पोळ्या. आता आलोय आम्ही गजानन महाराजांना. शंभू महाराजांना नमस्कार करा. गजानन महाराज की जय. झाला का जय? लक्ष लावून घ्या. जय केला का महाराजांना? आता आप्पा करताय. हा ये खाली. सो आता आम्ही आलेलो होतो. शंभूला लस द्यायची होती आम्हाला. लस देऊन झाली आणि तिथेच आपलं गजानन महाराजांचं मंदिर दवाखान्याच्या शेजारीच. मामी म्हणजे प्रांगणामध्ये त्याच परिसरात आहे. म्हणजे हे मंदिर आहे आणि इकडे समोर दिसे तर तो दवाखाना आहे. शंभूला लस देऊन झालेली आहे. चलायचं का घरी? हो चला. म्हटलं आलोच आहे आणि आज गुरुवारही येतं. गजानन महाराजांना नमस्कार झालाच पाहिजे. चला मग आता चला. आम्ही इथे अन्न आणून ठेवलेलं आहे. आबोली पप्पा आणि तिचा दादा त्यांना बसायचं होतं जेवायला. पण इतकी धूळ धूळ झालेली आहे घरामध्ये. तरी आम्ही मिनी लावून ठेवलेलं आहे. तुम्हाला मिनीवर दाखवते मी चढून म्हणजे लक्षात येईल किती धूळ आहे. बघा मिनी लावलंय तरी त्या मिनीवर सुद्धा इतकी धूळ झाली आहे घरामध्ये. खूप पण या घरात फारच धूळ झाली. रस्त्याचं काम करणारे आलेले आहेत लोक. त्यामुळे सगळीकडे बघा कसं आम्ही चादर लावून ठेवले. पण थोडीफार जरी ती जागा असते ना मोकळी त्या जागेत ना धूळ येते घरात. समोरच्या गळ्यात धूळ असल्याने पप्पा आणि आबोली इथे बसले जेवायला. चालू द्या तुम्ही जेवण आणि आम्ही फराळ करतो खुर्चीत बसूनच. आज काय करणार आता? शंभू आमचा मागच्या घरात झोपलेला आहे त्यामुळे आम्ही सगळेजण इथेच बसलेलो आहे. गर्दी गर्दी करतोय. समोरच्या घरात सगळं लावलंय पण ती धूळ येते. आता ते जोपर्यंत काम करणार नाही रस्त्याचं तोपर्यंत ते असंच चालणार आहे. दोन दिवस आधी आले होते तेव्हाही अशी धूळ झाली. दोन दिवसाने सुट्टी घेतली. आज आले आता होईपर्यंत मिनी एअर प्युरिफायर जे आहे आमचं सगळ्यात उत्तम आहे ते. त्यामुळे जरा तुम्हाला धूळ कमी वाटते. कारण इतकी प्रचंड धूळ झाली असेल बाकी त्यांच्या घरात. आमच्या घरात त्या मानाने कमी आहे. बरं का जास्त कौतुक केलं ना आपल्याच लोकांचं की ते आपल्याला भारी पडतं. म्हणून आम्ही जास्त कौतुक करत नाही. आमचं म्हणणं फक्त इतकं आहे की हे खड्डे वगैरे जे आहेत ना ते फक्त सुधरवून द्या आणि आम्हाला प्लेन रस्ता करून द्या बस. आणि बघ किती धूळ आहे. त्या मावशींनी बिचाराने पाय आले. कसे पाय झाले? ओ म्हटले पाय. पप्पांची गाडी बघा. अरे अरे तिथे पण झाली असेल धूळ पण एवढी नाही. एवढी तो रस्ता हे बा. हा रस्ता आहे ना इथे ती खडी टाकली होती त्यांनी. ती खडी त्यांनी स्वच्छ केली. तिकडे समोरच आहे. आता का डांबरीकरण करता की सिमेंटचा रस्ता करता काय माहित नाही आहे. दाराला सुद्धा खराब आहे. दाखव लागलं का आता पुसलं मी. चला आजी आमच्या सिरियल लावून बसलाय. आम्हालाही बघायचं आहे. आम्ही जातो आता घरात. पाऊल गुणा उमटवा आपल्या राजा आले. पाऊल कुणा उमटवायला तू आलास ना की लगेच त्याच्यावरती तुझे फुटप्रिंट येतील आणि ते छापून घेऊ आपण. कसे आले दिसले तुझे झोपायचं का आता? सवयच मला इतकी झोप येत होती जेवण वगैरे झाल्या म्हणजे सॉरी फराळ वगैरे झाल्यानंतर. मी मस्त एक दीड तासाची झोप काढली. तोपर्यंत शंभू समोरच्या घरात होता. आता आमच्या शंभू झोपतोय. आता शंभू झोपतोय म्हणजे तो आधी काय करतो ते बघा. शंभूच्या बाज होळीमध्ये आहे. आता तो त्याला आधी झोका देतो. कांगारू झोपलाय आणि कांगारूच्या शेजारी असतो आमचा आबू. हे दोन जण झोपलेले आहेत. यांना झोका द्यायचा आहे आता. हा चला झोका द्या. कसं झुमणा साठी आमचा शंभू गाणं म्हणेल. झोपताना आम्ही बावन्नी ऐकवतो ना. मग आम्हाला बावन्नी आतापासून लावून ठेवायची असते कारण या बाळांना पण त्याच्या बाळांनाही त्याला गाणं ऐकवायचं असतं. आणि त्याच्यानंतर मग तो झोपतो. रस्त्याचे कामं झाले ना. सगळी धूळ बघा किती उडालेली आहे.
सगळे पायऱ्या काय पूर्ण आम्ही बोळ धुतली आमच्या इथली आणि आता सगळं धुतो झाडांवर सुद्धा घाण आहे सगळे झाडं पण आम्हाला पाणी टाकावं लागेल शंभूचे पप्पांनी आधी वरचं धुवून घ्या म्हटलं हे बा कारण हे जर नाही धुतलं आणि आधी खालचं धुतलं तर ते घाण होऊन जाईल त्यामुळे आधी हे धुवावं लागेल आमच्या झाडांवरही घाण उडाली सगळी सगळ्याचे धुव बा ही तर काहीच नाही आहे खाली खूप होती खराटा आणू का नाही तर खराटाने एक फिरवून देते एकदा स्वच्छ होऊन जाईल बरं आणि खेळायला मला आवडतं शंभूचे पप्पाही नेहमी धुवत राहतो आम्ही वरती इकडे करणं झाडा नाही जास्त पाणी नको खर्च करू आणि मोटर चालू आहे जास्त नको उगा हे बा मस्त दिसतो ना आपलं झाड आहे आमचं चांदणी काय सीताफळ काय म्हणून मी म्हटलं होतं ना आधी वरचं धुवून घ्यायचं पुन्हा खाली घाण येते आणि परत मग धुवावं लागतं कशी धूळ झाली आहे धुवायची म्हणजे हे रस्ता साफ करताय ना तीच ट्रॅक्टर आहे ते त्याच्यामुळे इतकी धूळ आली आहे करून सगळी स्वच्छ म्हणजे काय बघा या साईडला पुन्हा जसं तसा कचरा जमा झाला आहे मध्यभागी आहे साईडला तसंच आहे आता ती धूळ परत इकडे येते घाण सब म्हणजे घरातच इतकं झालं तर स्मोकी स्मोकी बापरे परत इकडे घरातलं वातावरण इतकं घाण झालं होतं असं स्मोकी स्मोकी पूर्ण घरात धू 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 झालेली होती बराच वेळ आम्ही ते आमचं एअर म्युनि प्युरिफायर जे चालू करून ठेवलं होतं ते आमचं असंही रोजच चालूच असतं पण आज आवर्जून होतं की आज याला कोणीच बंद करू नका कारण याचा त्रास यामुळे खोकला होऊ शकतो सगळ्यांना त्यामुळे ते एअर म्युनिफायर आम्ही नक्की चालू करून ठेवलं होतं एक्झॉस्ट चालू होता आमचा कितीतरी वेळ की ही धू बाहेर जाईल आणि मागे बघा तुम्हाला आवाज येत असेल ट्रॅक्टरचा तो जर ट्रॅक्टर तेच काम करतोय आता तिकडच्या गल्लीतलं सगळं आपलं ते आऊ धुऊन वगैरे झालं त्यानंतर स्वयंपाक केला भाजी सॉरी वरण भात नैवेद्याचं काढून ठेवलेलं आहे त्यानंतर आहे ते पोह्या आणि ते केली आहे फुलगोबीची भाजी स्वयंपाक झालेला आहे आणि आमच्याकडे बघा हरणी म्हणते लबाड लांडग्याचं गाणं लागलंय आमचा लबाड लांडगा जेवण करतोय लवा लांडगा तू आमचा लवाड लांडगा जेवण करतो आज आहे माझा आणि यायचा उपवास तो आम्ही दोघी जणी आता बसतोय जेवायला उपवास होतो आणि आमचा मेन आहे ना आम्ही दोघांचं झालं की मग बाकीचे बसणार आहे आणि आज यांना जायचंय गजानन महाराजांच्या मंदिरात शंभू काय म्हणतो काय म्हणतो शंभू काय म्हणे काय तू तू तुला नेते आज तू आणि आई आणि आजोबा घरी ये आज तुम्ही घरी ये आम्ही लाडू आणतो ना बेटा लाडू किती आणायचे आठ हो आठ लाडू हो आजी पण डोका देते सगळ्या शेवटच्या क्षणाला मी तयारी केलेली आहे आणि केस वगैरे तसे बनलेच राहते काय करू चेहरा खुशी बा खुशी आनंद खुलून गेला चेहरा जायचं म्हणलं शंभूसाठी मी घरी राहणार होती मी आणि आजोबा पण आता असं ठरलं शंभू इतक्या कुतूहल आणि मला येऊन चला ना त्यामुळे आम्ही आता सगळेजण जातोय शंभू सगळ्यांना बाय करून दे पटकन तू कुठे चाललाय आणि जय जय सद्गुरु म्हण जय जय चला मंदिरात आलोय आणि आज बऱ्याच दिवसानंतर आम्ही मंदिरात आलो इथे शाहू महाराज कॉम्प्लेक्स किंवा शाहू दवाखाना वगैरे ना तिथे आम्ही नेहमी चाललं जातो वा सुंदर लिहिलं सुद्धा आहे आम्ही उशिरा आलो त्यामुळे मंदिरात गर्दी नाही आहे नाहीतर भरपूर गर्दी असते या मंदिरामध्ये आणि 2023 हा शेवटचा गुरुवार आहे पुढचा गुरुवार येईल तेव्हा 2024 लागलेला असेल आणि प्रसाद म्हणून माझा उपवास आहे महाराजांना माहीत असताना मला बरोबर राजगिराचं लाडू मिळालेलं आहे की महाराज म्हणे तू पिटलं पण नाही खाणार ना आज लाडू तुला नक्कीच चालेल चला पायला दर्शन झालेलं आहे आणि चांबा कुठे आलं आपण कुठे आलं
जय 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 सद्गुरूला आलो ना, जय जय सद्गुरूला आलो आम्ही. पुन्हा आलोय आम्ही आता दर्शनाला गजानन महाराजांच्या, आणि बावांनी रोज ऐकत असल्यामुळे जय जय सद्गुरू लागलं किंवा गजानन बावांनी ऐकायची का म्हटलं की बरोबर शंभू सांगतो आमचा. मी महाराजांचे फोटो काढत होती. गुरुजींना असं वाटलं की मी अशी आडोशाला उभी राहून का काढते, व्यवस्थित समोरून का नाही काढते. मग ते म्हणे तुम्हाला फोटो काढायचा आहे का? म्हटलं हो, महाराजांचा फोटो काढायचा आहे मला. हे वा कंबू, डोकं टेकवून नमस्कार झालाय आमच्याकडून. सांगायची गरज नसते आम्हाला, गजानन महाराज आमचे प्रिय आहे आणि आम्ही जेव्हा म्हटलं महाराजांना नमस्कार कर तेव्हा बरोबर केला जातो नमस्कार. गुरुजींनी माझ्याकडनं मोबाईल घेतला आणि ते म्हणे काढून देतो मी, म्हणून त्यांनी छान छान फोटो काढून दिले महाराजांचे. चला घरी. हे बघ कसं पाहतोय, चलायचं की नाही? चला चला चला, पप्पा म्हणाले चला. नाही यायचं त्याला, खेळायचं ते मोकळी जागा आहे ना. चला शंभूराजे आता झोपणार आहे आमचे. झोपतो ना? हो म्हणे. आणि काय ऐकायचं झोपताना? श्री ऐकायचंय. चला श्री आता नमस्कार चाललाय खाली. श्री ऐकायचंय. आम्ही असं ठरवलं होतं आज की आपल्याला शंभूला ना गर्दीच्या ठिकाणी न्यायचं नाही किंवा गर्दीत न्यायचं नाही, जरा बाहेर गारठा वगैरे आणि त्यामुळे त्याला जास्त गर्दीत वगैरे आपण न्यायचं नाही. पण गजानन महाराजांचं बोलवणं होतं आम्हाला, त्यामुळे सुरुवातीला प्लॅनिंग होतं आबली आणि आई जाणार, त्यानंतर तिचा दादा तयार झाला. मग बाहेर जात असताना शंभू म्हणे मी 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 असं म्हणून मग सगळेजण गेलो. खूप छान गजानन महाराजांचं दर्शन झालं. पुढचा गुरुवार हा वर्षाचा नवीन वर्षात राहील 2024 मध्ये. किती आपण म्हटलं की आपण आपलं वर्ष हे गुढीपाडव्यापासून साजरं होतं, हो ते नक्की आहे, पण कॅलेंडर मात्र जानेवारीपासून सुरू होत असल्याने नवीन वर्ष हे लागणार आहेच. आणि पप्पा म्हणा बरं, नीट म्हण पप्पा. पप्पा म्हणायला येतोय तरी अप्पा अप्पा मुळात काय माझ्याच तोंडात असतं. शंभू अप्पाला बोलो, शंभू अप्पा. ते आधी सवय मला चेंज करावी लागेल, मला पप्पा म्हणायला लागेल तेव्हा तो पप्पा म्हणायला शिकेल. चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय, भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. अच्छा.